तर भास्कर जाधव यांनी मोदींवर टीका केली. पवारांचं रेकॉर्ड वाचायला मोदींकडे वेळ नाही असं ते म्हणाले. तर फडणवीसांमुळे मराठा आरक्षण गेलं असा आरोप करत चिपळूणमध्ये लढवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. अंड्यापासून मांसापासून माशापासून धान्यापासून किती उत्पत्ती वाढलेली आता रेकॉर्ड आहे, त्यामुळे ते रेकॉर्ड वाचायला कदाचित देशाच्या पंतप्रधानांना वेळ नसेल तर मी काही त्यावर भाष्य करू इच्छित नाही. परंतु डॉक्टर पवार साहेबांच्या कारकिर्दीमध्ये शेतकऱ्यांना चांगले दिवस आले होते एवढं नक्की. आरक्षण ज्यावेळी उपोषण झालं, मला वाटतं 30-32 दिवस उपोषण चाललं, सगळ्या पक्षाचे सगळे नेते तिथं जाऊन आले, देवेंद्र फडणवीसांच्याकडे ग्रह खातं आहे, बेछूट लाठीमार गोळीबार लोकांना त्या ठिकाणी गुरासारखं मारणं हे कोणाच्या कारकिर्दीत झालं? अशा पद्धतीचा एका मोठ्या संयमानं चाललेल्या मोर्चामध्ये ज्या मराठा समाजाचे 10 लाखाचे 20 लाखाचे 25 लाखाचे रस्त्यावर मोर्चे निघाले, पण एक साधी कोणाला त्यांनी कागदाचा कप्पा सुद्धा रस्त्यावर टाकला नाही किंवा पोलिसाची गरज सुद्धा वाचली नाही. मला इच्छा आहे, मी अजूनपर्यंत बोललो नाही, पहिल्यांदा बोलतो की पुन्हा मला माझ्या चिपळूणमधून निवडणूक लढवायची इच्छा आहे. परंतु ही दोनच माणसांच्या हातामध्ये तो विषय आहे, एक माझे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि दोन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांच्या हातात हा विषय फक्त आहे. कारण ही जागा पवार साहेबांची आहे, आता त्यांच्या पक्षाकडे गेली आहे, त्यांच्या पक्षाचा आमदार अजितदादा पवार गटात गेलाय, काय समजलं? उद्धव साहेबांनी मला जर संधी दिली आणि पवार साहेबांनी जर मला माती जागा मोकळी करून दिली तर हे सहकारी बसलेतच आजूबाजूला, लढायला काय अजून मी तसा काही कमी नाही आहे, लढेन.